यूट्यूब फॅमिली कशी आहेत? बरे आहेत ना? मी पण मस्त आहे, तुम्ही पण मस्तच असाल. आज मी रॉक्सीला खूप दिवसांनी आंघोळ घातली. खूप घाण झालेला, ड्रायर करत आहे त्याला, मस्तपैकी सुकवते त्याची केसं विसं, कारण का ओली राहिली की त्याला इन्फेक्शन होईल म्हणून रोज आंघोळ केल्यावर मी ड्रायर करते त्याला. त्याच्यानंतर आंघोळ करून पटापट मी पूजा केली. उंबरठ्याची पहिला पूजा केली. मस्तपैकी उंबरठं त्याला सजवलं, हळद कुंकू टाकलं, व्यवस्थित हळदीचा लेप लावून अगरबत्ती धूप दाखवली. आणि नंतर मी विचार केला की चला तुम्हाला समोरून मंदिराची पण पूजा दाखवते, म्हणून मंदिराची पण पूजा केली फटाफट. मस्त स्वामींना सजवलं. आज गुरुवार आहे. फटाफट त्यांना फुलं बिलं घातली. आणि नंतर मुलगी बोलली चल मम्मीचं नेल आर्ट करते. तिने पण मस्त नेल आर्ट वगैरे केले बघा, रेड कलरचे मस्तपैकी. चला बाय. कसा वाटला माझा व्हिडिओ? बाय बाय, गुड नाईट.